हांगा वार्षिक धवळे द्वादशी शुद्ध द्वादशी आणि त्रयोदशी असो 2 दीस कालोत्सव जाता. सकाळी आवळी भजन जाता. आवळी भजन म्हणजे कितें, देव आवळीच्या सान्निध्यान वता, विष्णुपूजन जाता, होम हवनादी कृत्य जाता आणि थंय दनपारचें वनभोजन देव करता आणि मागीर तिळसारा परत घरमागणाक येता. हो पयले दिसाचो उत्सव जाता. दुसरे दिसा मागीर सकाळी दनपारां आमची गवळण जाली 5:00 जे देव भायर जो असता तो स्नान बीन करपा खातीर फुडल्या ओड्यार वता, स्नान संध्या करता आणि परत देवळांत येता. मागीर आमची पावणी जाता. पावणी जातून महाआरती, महाआरती जावन मागीर प्रदोषपुजा जाता आणि मागीर किर्तन आणि अन्नसंतर्पण आणि नाटक असो आमचो वार्षिक 2 दीस प्रोग्राम जाता. सो आज मागीर नाटक जावन मागीर सांगता उत्सवाची. आजची नाटक जावन सांगता. फाल्यां 4 गवळण करायची पालखी, मागीर पावणी, मागीर किर्तन, अन्नसंतर्पण, नाटक आणि आरती. ईश्वरन कोचिल नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये शिवमंदिर आहे जिथे पुराणिक व प्रवचन होते. आणि त्याच गावाच्या जवळ अजून एक गाव आहे अदनूर नावाचं. त्या अदनूर गावात हा मुलगा राहतो. ह्या मुलाचं नाव नंदनाथ. नाव सुद्धा बघा, नंदनाथ. नंदाचा नाव म्हणजे नंदाचाच पुत्र. नंद म्हणजे नटेश्वर, भगवान शिवशंकर, तेच ईश्वर. तेव्हा तो मुलगा अदनूर गावात राहत असे. लोक हो, सज्जन हो, ही जी मी कथा तुम्हाला सांगते ती 600 वर्षांपूर्वीची कथा आहे. लक्षात घ्या. आणि त्या काळी ह्या मंडळीचं जीवन जगणं कसं असायचं की ही सगळी जी काही मंडळी आहे, ह्या जातीतली, या प्रांतातली जी काही मंडळी आहे म्हणजे नंदनाथ आणि त्यांचं कुटुंब, ते कुटुंब अय्यंगर नावाच्या सावकाराकडे कामाला असायचं. त्याच्या शेतामध्ये शेती करायची आणि उरलेल्या सुरलेल्या वेळात जंगलात जाऊन मेलेल्या जनावराचं कातडं कंपायचं आणि ते ढोलासारख्या वाद्याला पुरवायचं. तबला, ढोल, नगारे, ताशे जे काही असतात त्यासारख्या वाद्यांना त्या मेलेल्या जनावराचं कातडं कंपून ते पुरवायचं. हा व्यवसाय यांचा. मग सगळा दिवस, अर्धा दिवस शेतीत आणि अर्धा दिवस असल्या कामात. तेव्हा देवाधर्माचे संस्कार त्या लोकांना कोण शिकवणार आणि कुठून शिकवणार? रक्तात, मांसात, चिखलात अशा दुर्गंधीतच त्यांचं जीवन व्यतीत व्हायचं. दारू प्यावी, मांस खावं, अपशब्द बोलावे, कोणकोते बोलावं, याच्यातच त्यांचं जीवन होतं. पण लक्षात घ्या मंडळी, ह्या सगळ्यामध्ये आमचा जो हा 8-9 वर्षांचा मुलगा नंदनाथ, तो मात्र विरक्त होता. त्याला हे काही लागूनच गेलं नव्हतं जणू. तो आपल्या देवात, आपल्या भक्तीत इतका तल्लीन असायचा, इतका मग्न असायचा, काही विचारूच नाही. अहो, अय्यंगे सावकाराकडे ही मंडळी कामाला असायची. मग त्या सावकाराची जी गुरंढोरं, बकऱ्या, बदकं जी काही आहेत ती हे सगळी त्याची सुरक्षा हे सगळे बालवर्ग करायचे. म्हणजे नंदनाथ आणि त्यांची मित्र. नंदनाथ आणि त्याचे जे मित्र आहेत ते गुरंढोरं घेऊन रानात जात होते चरायला. स्वतः चरायला की गायींना चरवायला घेऊन जात होते. शब्द कसे जपून वापरावे लागतात. रानात गुरंढोरं घेऊन रानात चरायला जात होते. तुम्ही म्हणा बुवा काय म्हणता? नंदनाथ चरायला जात होते. गुरंढोरं त्यांना घेऊन रानात त्यांना चरवायला घेऊन जात होता. तेव्हा हा रानात जात होता. ह्याचे सगळे मित्र त्या बकऱ्यांच्या मागे, गुरांच्या मागे व्यस्त असायचे. हा मात्र हा काय करतो? हा एका जागी शांत बसायचा आणि एक काम करायचा. आणि काय काम करायचा त्याचं कवी वर्णन करतात.
Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.